आणि आजीवन अध्ययन व विस्तार विभाग, कौशल्य व उद्योजकता विकास विषयावरील मार्गदर्शक कार्यशाळेतून सुरुवात आपण योगाच्या प्रात्यक्षिकाकडून करणार आहोत. असंच एक आजीवन अध्ययन विस्तार विभागामध्ये शिक्षक वर्गाचं आपलं नियोजन केलेलं आहे, एम ए वर्गाचं नियोजन केलेलं आहे. त्यातलाच विद्यार्थी आज रोहित चव्हाण हाच आपल्याला प्रात्यक्षिक करणार आहे. थोडक्यात रोहितची ओळख करून देते. अमरावती नाशिक येथे झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक रोहितला मिळालेला आहे. सलग 7 पैकी 6 स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक रोहितला मिळालेले आहे. बारामतीमध्ये सध्या तो योग शिक्षक एम ए योग शिक्षण शास्त्राचा अभ्यास या शेवटच्या टप्प्यामध्ये पूर्ण करत आहे. नमस्कार. परिवर्ते पार्श्वकोणासन, नटराजासन, एक पादश मयूरासन, ऊर्ध्वमुख टिकलिभासन, ऊर्ध्वमुख टिकलिभासन, उत्कटासन, उत्तानासन, त्याला पादहस्तासन, चक्रासन, अर्धपद्म पूर्ण पश्चिमोत्तानासन, परिवृत्त पश्चिमोत्तानासन, आकर्ण धनुरासन, कौटासन, मरीचासन, मरीचासन 3, प्राशासन, हनुमानासन, रामदूतासन, कालभैरवासन, सर्वांगासन, ऊर्ध्व पद्म सर्वांगासन,
दिशा बदलूया. दुसऱ्या बाजूने बघूया. पद्मासन. बद्ध पद्मासन. ब्रह्मचर्यासन. अष्टवक्रासन. भुजपीडासन. एकपाद शीर्षासन. स्कंदकासन. दुर्वासन. ओंकारासन. तस्य वाचकः प्रणवः. योगदंडासन. योगदंडासन. जोरदार टाळ्या रोहितसाठी. खूप सुंदर. धन्यवाद.